नमस्कार. परत एकदा आपल्या सर्वांचे आमच्या चॅनल फॉर यू मध्ये सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत शिळ्या भाकरीचा चिवडा. चला तर मग आपण पाहूया यासाठी लागणारे साहित्य. मी इथे घेतले 2 शिळ्या भाकऱ्या, त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा, थोडीशी कोथिंबीर, कढीपत्ता फोडणीसाठी, त्यानंतर मी घेतले तेल, जिरं, मोहरी, हळद, हिंग, मीठ, साखर आणि लाल तिखट. मिक्सरच्या भांड्यात घेतलेले आहेत. आता मी थोडेसे जाडसर असेपर्यंत थोडे बारीक करून घेते. मी इथे भाकरी मिक्सरमधून काढून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता थोडीशी जाडसर ठेवलेली आहे. त्यानंतर जो कांदा घेतला होता तो कट करून घेतला, कढीपत्त्याची पाने आणि कोथिंबीर सुद्धा कापून घेतली. गॅसवर कढई ठेवली आहे आणि मी आता चालू करते. कढईमध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेऊया. तेल तापलेलं आहे, त्यामध्ये मी हळद, हिंग, जिरी, मोहरीची फोडणी घालून कढीपत्ता टाकलेला आहे आणि त्यात आता कांदा मस्तपैकी परतून घेते. छान भाजून घ्यायचा आपल्याला कांदा. कांदा आता छान भाजला गेला आहे. त्यामध्ये मी आता मीठ, चवीपुरतं टाकलेलं आहे. आता टाकते मी लाल तिखट. हे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वापरू शकता. तुम्हाला जर जास्त तिखट हवे असेल तर तुम्ही जास्त लाल तिखट घाला. छानपैकी आपण हलवून घेऊया. ते मी आता त्यामध्ये टाकते थोडीशी साखर, अगदी चिमूटभर. कांदा आपला छानपैकी भाजला गेला आणि त्यामध्ये मीठ, साखर आणि लाल तिखट छानपैकी मिक्स झालेला आहे. मी आता जे मिक्सरमधनं आपण भाकरी बारीक करून घेतली होती ती आता त्यामध्ये टाकते. आता हे आपल्याला पूर्ण व्यवस्थित छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती सिंपल रेसिपी आहे. अगदी बेसिक इन्ग्रेडियंट्स वापरून ही झटपट तयार होती रेसिपी. त्यामुळे नक्कीच तुम्ही घरी ट्राय करून बघू शकता. छानपैकी मिक्स झालं आहे ते आणि दिसायला सुद्धा किती मस्त दिसतंय आणि वास तर खूप छान सुटलेला आहे. त्यामध्ये मी थोडासा पाण्याचा हबका मारते आणि ते व्यवस्थित थोडंसं मऊ झालं पाहिजे त्यासाठी. हलवून घेऊया परत एकदा. अगदी पोह्यांसारखी सिंपल डिश आहे आणि दिसायला सुद्धा अप्रतिम दिसते. त्यामध्ये मी आता जी बारीक चिरून घेतली आहे कोथिंबीर ती प्रेझेंटेशनसाठी मस्तपैकी घालते आहे. त्यामध्ये बघा कलर किती मस्त दिसतोय तो. कोथिंबीर घातल्यानं खूपच छान अट्रॅक्टिव्ह वाटते डिश आपली. तर मिक्स करून घेतलं आणि आता प्लेटमध्ये सर्विंगसाठी काढून घेते. जर तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा आणि तुम्ही ही डिश नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली हे आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. थँक्यू.